रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे। अरे रविवारचो दिवस असा जमली आहे सगळी कार्टी. अरे बसलास काय मेलेनू? चला सावडावच्या धबधब्यात करूया मटणाची पार्टी. हे पोरानू पार्टी मात्र जंगी होऊया. मस्तपैकी मटणाचा बेत करूया. प्रत्येकी 1000 रुपये काढूया. कसा मस्त प्लान है. हे की माझे 1000 पण रसो मात्र एकदम झंझीत हो गया. अच्छा ठीक आहे माझे 1000 पण पार्टी एकदम जंगी हो गया. ठीक है. धावल्या हा तुझे 1000 दे. माझ्यावर पैसे नाही. काय पैसे नाही? गाडी थांबव, गाडी थांबव, गाडी थांबव. मग फुकट मटण तुका खाऊ काय? हे गाडी चालव. मका नाही येत. हा बाबू गाडी तू चालव. आयुष्यात कधी सायकल चालूक नाही माका गाडी येतली. काय मेला राहुल्या तुका मस्करी केलेली कळना ना. अरे पैसे नाही होते तर सांगायचं आमका आम्ही दिला असतो ना पैसे. आणि राहुल्या अरे तू पार्टीत नसतोस ना तर मटण काय आमच्या त्याच्या खाली गेला ना.